आज बनवते आहे लसूणी पालक पनीर। त्यासाठी माझ्याकडे बऱ्याचदा पालकची प्युरी फ्रीजमध्ये रेडी असते। पालक बॉईल करून ती बर्फाच्या पाण्यामध्ये घालून त्याची प्युरी बनवून मी डब्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवते। ही 5 ते 6 दिवस आरामात आपण वापरू शकतो। तर अशा प्रकारची ही प्युरी आता मी काढून घेतली आहे। त्यानंतर 2 ते 3 चमचे आपल्याला बेसन पीठ मस्त खरपूस भाजून घ्यायचं आहे, ते बाजूला ठेवून देऊया। त्यानंतर 2 चमचे दही फेटून घ्यायचं आहे आपल्याला, मग ते ठेवून देते आहे बाजूला। त्यानंतर कढईमध्ये तेल घालून 2च खडे मसाले आपण घालणार आहोत, काळी मिरी आणि तमालपत्र। तेलामध्ये जिरं घातलं आहे मी आधी, खडे मसाले आणि थोडंसं लसूण आत्ता घालते आहे आणि बारीक चिरलेला कांदा। कांदा व्यवस्थित परतून झाला की टोमॅटो घालायचं आहे। टोमॅटोही आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे। झाकण ठेवून थोडंसं शिजवून घेऊया टोमॅटो। त्यानंतर त्यामध्ये मसाले घालूया, थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट थोडं मी जास्त घालते आहे, कारण बेसन पीठ आणि दही यांनी तिखटपणा कमी होईल नंतर। तर बेसन पीठ घालून ते थोडंसं एकजीव होईपर्यंत पाणी घालून आपल्याला ते परतून घ्यायचं आहे। यामध्ये चिकन मसाला किंवा गरम मसाला मी वापरते, दोनपैकी जो असेल अवेलेबल तो तुम्ही वापरू शकता। नंतर यामध्ये मी 3 मोठ्या पळ्या भरून आपले पालक प्युरी घातली, थोडंसं पाणी घातलं। घट्टपणावरती पाणी आपण कमी जास्त करू शकतो। आणि पालक प्युरी थंड असतानाच त्याच्यामध्ये दही घालून घ्यायचं, कारण दही गरम याच्यात घातलं की ते फुटेल। त्याच्यानंतर मग चवीपुरतं मीठ घाला, हे व्यवस्थित परतून घ्या। थोडीशी कसुरी मेथी हातावरती चोळून त्याच्यामध्ये मी घातली आहे। थोडंसं पाणी मी घालते आहे, बेसन पीठ असल्यामुळे ते हळूहळू घट्ट होतं। तर पनीरऐवजी मी टोफू इथे वापरते आहे। ते एका पॅनमध्ये तेल घेऊन थोडंसं टोफू आपण परतून घेऊया। असंही घातलं तरी चालतं, पण मला थोडंसं परतून घेतलेलं आवडतं। तर ते त्याच्यानंतर आपल्या भाजीमध्ये घालून घेऊया। नंतर तडका पॅनमध्ये थोडंसं तूप घेऊन त्याच्यामध्ये लसूण आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे आणि काश्मीरी लाल मिरची मी इथे घेतली आहे, ही तिखट नसते। सो त्याचा तडका मी वरून दिला आहे। अशा प्रकारे आपलं लसूणी पालक पनीर मस्त तयार आहे। छान मेन्यू आहे, हेल्दी ऑप्शन आहे। नक्की करून बघा, घरी सगळ्यांना नक्की आवडेल। आणि रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की सांगा। थँक्यू।